वतीने आज ही स्पर्धा झाली आणि त्यात तुम्ही भरभरून गाणी गायली, मस्त आम्हाला एंटरटेनमेंट केलं, त्याबद्दल सर्वांचं एकदा धन्यवाद. या स्पर्धेसाठी आपल्याला पाहुण्या म्हणून डॉक्टर दीप्ती देशमुख आणि शिरीष सराफ हे जज म्हणून दोघेही आम्हाला लाभलेले होते. त्यांनी बहुमूल्य वेळ काढून इथे आल्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद देते. आता त्यांची थोडक्यात ओळख. डॉक्टर दीप्ती देशमुख या व्यवसायाने पॅथॉलॉजिस्ट, प्राणीमित्र, तसेच एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स होल्डर, तसेच 17 वर्ष शास्त्रीय संगीताचा अभ्यास केला आहे. परत कथ्थकमध्ये प्रावीण्य संपादन केलं आहे आणि विशेष म्हणजे बिग बीशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. वशिला लावायचं असेल तर लावू शकता. ही त्यांची छोटीशी ओळख. आणि आपले श्रीशा स्वरांजलीचे इव्हेंट मॅनेजमेंटचे शिरीष सराफ हे व्यवसायाने स्थापत्य अभियंता म्हणजे सिव्हिल इंजिनियर आहेत, तसेच उत्तम गायक कलाकार आहेत. आता मी मितालीजींना सांगते, त्यांनी त्यांचं छोटासा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी दीप्ती देशमुखना स्टेजवर बोलावते. धन्यवाद. मी डॉक्टरजींना 2 शब्द बोलण्याचं सांगते, फक्त विनंती करते, 2 स्पर्धकांना उद्देशून. सर्व मान्यवरांना तसंच इथे जमलेल्या सर्व स्पर्धकांचं मी भरभरून इथे स्वागतही करते आणि धन्यवाद देते की तुम्ही खूप सुंदर असं एंटरटेनमेंट केलेलं आहे आमचं. त्याचबरोबर स्वरगुंजना यांनी आपल्याला इथे जो प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्या प्लॅटफॉर्मचा पुरेपूर फायदा तुम्ही इथे घेतला आहे आणि तुमचे जे काही एफर्ट्स आहेत ते इथे तुम्ही टाकलेले आहेत ते दिसले आम्हाला. याच्यामध्ये कोणी पहिला दुसरा हा क्रमांक नाही आहे, हे तुमचे फक्त एफर्ट्स आहेत आणि त्या एफर्ट्सवरती आम्ही मार्क दिलेले आहेत. जसं आपण म्हणतो की मी पहिला आलो, मग थोडंसं गर्व आपल्याला होतं की प्राऊड फील होतं, नंतर प्राऊडी होऊन जातं. तर तसं न करता आपल्यामध्ये आणखीन काही दुर्गुण असतील किंवा आपल्यामध्ये काही त्रुटी असतील त्यांना समजून घ्यायचं आहे आणि आणखीन पुढच्या लेवलला आपण कसे पोहोचू शकतो. ही एक छोटी स्पर्धा आहे, छोटा स्टेज आहे, आणखीन वरच्या स्टेजवर जाण्यासाठी आपल्याला आणखीन मोठी तयारी करावी लागते. याच्यात फक्त 50 कंटेस्टंट होते, पुढे जाऊन कदाचित तुम्हाला 5000 कंटेस्टंटना तोंड द्यावं लागेल. त्याच्यासाठी ती तयारी जी आहे ती फार कठीण असते. मी 17 वर्ष शास्त्रीय संगीत केलं आहे पण मला सोडूनही त्याला 17 वर्ष झालेली आहेत, त्याच्यामुळे ह्या क्षेत्राबद्दल मी आता जास्त काही बोलू शकत नाही. पण जे काही थोडंफार मला समजतं आहे आणि जो निर्णय मी लावला आहे मला असं वाटतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बायस निर्णय घेतलेला नाही आहे, कारण तुमच्यापैकी मी कोणाला ओळखत नाही किंवा यांच्यापैकी फार मोजक्या लोकांना ओळखते. तर जे काही मला समजलं किंवा कॉम्पिटिशनच्या वेळेला कधीकधी आपले सूर जातात, आपला कॉन्फिडन्स लेवल कमी होतो, तो कॉन्फिडन्स लेवल आपल्यामध्ये कुठेतरी कमी नाही आहे किंवा सूर कुठेतरी कमी लागलेत का, हा एक निर्णय घेऊन पुढच्या लेवलची आपल्याला तयारी करायची आहे. इथे हारायचं नाही आहे. मी हे सगळं निर्णय देण्यासाठी खूप छोटी आहे, हा स्टेज माझ्यासाठी फार मोठा आहे. जे मान सन्मान मला ह्या संस्थेने दिला त्याबद्दल मी त्यांचे शतशत आभार प्रकट करते. आणि कोणीही रागवू नये हा जो निर्णय लागला आहे त्याच्यासाठी आणखीन जोमाने तयारी करायची आहे. त्याच्यासाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक आणि सर्व जे काही विनर्स आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी आपलं 2 शब्द कम्प्लीट करते. थँक्यू. थँक्यू दीप्तीजी. आणि शिरीष सराफ सर स्टेजवर यायचं आहे. मी सुरेखाजींना विनंती करते, त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद सर. तुमचे 2 शब्द मार्गदर्शनपर. नमस्कार.
46 स्पर्धकामधून फक्त 12 निवडायचे होते, म्हणजे 25% सगळ्या संख्येमधून. आणि सगळ्यांनीच इतकं छान इथे येऊन गाणी म्हटलेली आहेत, म्हणजे परफॉर्मन्स ज्याला म्हणतात तो पण अतिशय उत्तम केलेला आहे. आणि असं काही नाही की कोणाला उत्तेजनार्थ मिळालं, कोणाला पहिलं जसं आत्ता डॉक्टर दीप्ती मॅडमने सांगितलं, उलट उत्तेजनार्थचा अर्थच असा आहे की तुमचा प्रवास चांगला होतो आहे आणि तुम्ही पुढे जात आहात. कारण पाचवा, चौथा, तिसरा, पहिला म्हणजे काय, मग तो म्हणणार मी आता झालं माझं सगळं शिकून किंवा हे, तर तसं काही नसतं ते. तर असं काही समजून घेऊ नका. आणि जो काय निकाल आम्ही दोघांनी म्हणून लावलेला आहे त्याचा स्वीकार करून आनंद घ्या. आता याबाबतीत एक महत्त्वाची गोष्ट मला इथे सांगायची होती, ती म्हणजे संगीतोपचाराबद्दल. म्युझिक थेरपी मी शिकलेलो आहे आणि गाणं म्हणणं म्हणजे काय, तर आपण काय करतो, गाणी ऐकतो आणि शक्यतो तसंच्या तसं म्हणायचा प्रयत्न करतो, किंवा कधीकधी तोच आवाज काढून पण म्हणायचा प्रयत्न करतो. तर असं करायचं नाही आहे, आपण आपल्या आवाजामध्ये गाणी म्हणायची आहे ज्याने तुमच्या मेंदूला तरतरी येईल किंवा रिफ्रेशिंग वाटेल. आणि असं कोणीही समजायचं नाही की माझा आवाज चांगला नाही किंवा काय मी कसं काय गाणं म्हणणं वगैरे, असं काहीही नाही आहे. प्रत्येकाने रोज एक तरी गाणं म्हणावं की ज्याचा तुम्हाला खूप एक रिफ्रेशिंग असा अनुभव येईल. तुम्ही करून बघा, कारण हा संगीतोपचाराचा एक भाग आहे. ज्याला आपण ताण तणाव वगैरे म्हणतो ना, हल्लीच्या काळात खूप ताणतणाव झालेले आहेत सगळे, स्ट्रेस म्हणतो आपण, खूप स्ट्रेस आला, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रोज कुठलंही एक गाणं म्हणून घालवू शकता. भले तुम्हाला आवडणारी गाणी म्हणा किंवा कशीही म्हणा, जी सोपी म्हणा, पण म्हणा. आणि स्वतःच्या आवाजात म्हणा आणि फक्त बाथरूममध्ये म्हणू नका, कारण सगळे स्वतःला बाथरूम सिंगर असंच म्हणत असतात, तर तसं नाही आहे. एक छान कुठेही एका जागी बसून रोज गाणं म्हणण्याचा तुम्ही सराव ठेवा, बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि इथे उपस्थित लोकांसाठी एक आणखीन एक गोष्ट मी सांगू शकतो की मी रेकी केलेली आहे, रेकीचा मी ग्रँड मास्टर आणि टीचर आहे. इथे कोणालाही जर जगा शिकायचे असेल तर त्यासाठी मी त्यांना मदत करायला तयार आहे. धन्यवाद. थोड्याच वेळेत आता आपण या कार्यक्रमाचा निकाल जाहीर करणार आहोत. सर्वांच्या मनामध्ये धकधक असेलच, पण प्रत्येकजण हा पहिला येऊ शकत नाही, ठीक आहे ना? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, त्याच्यावर सहावा नाही आहे, ठीक आहे? आपण आता कॉन्सलेशन प्राइजेसपासून सुरुवात करूया. कॉन्सलेशन, जसं सरांनी म्हटलं की उत्तेजनार्थ, तुम्हाला उत्तेजना इथून मिळते की तुम्ही आणखीन वरच्या स्टेपला कसे जाणार, ठीक आहे? तर पहिलं नाव मी घेते, सातव्या क्रमांकावर आहेत, सायली तांबे, सेवन्थ कॉन्सलेशन प्राइज, सायली तांबे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि त्यांनी ए दिले नादा हे गाणं म्हटले आहे. आणि स्वागत करायचं आहे सायली तांबे यांचं. खूप खूप शुभेच्छा. पुढे वळू आपण सिक्स कॉन्सलेशन प्राइज, ते आहे शेखर कर्वे यांना, छू कर मेरे मन को. त्यांच्या बिहाफमध्ये ह्या स्वीकार करतील. खूप खूप शुभेच्छा. फिफ्थ कॉन्सलेशन प्राइज, संगीता कामत. जोरदार टाळ्या संगीता कामत यांना. दोन दोन प्राइज मिळाल्याबद्दल पार्टी हवी आज. ए दिले ए दिल मुझे बता दे, सुंदर. जोरदार टाळ्या संगीता कामत. जर तुम्ही नाही वाजवलं तर तुमच्या वेळेला अजिबात कोणाला वाजवून देणार नाही.
फोर्थ कॉन्सोलेशन प्राइज लेखा तारसरकर. तोरस लेखा तोरसकर मोहे रंग दे. कांग्रेचुलेशंस. धन्यवाद. थर्ड कॉन्सोलेशन प्राइज कृष्णा फड़के. विनर स्टेज पर्यंत येईपर्यंत थोड़ा टाळ्या वाजवले तर त्यांना पण बरं वाटेल ना. यस. खूप खूप शुभेच्छा. बोलायचे. नमस्कार. मी स्पर्धेत नाव सांगण्यापूर्वी सांगताना औरंगाबाद असा उल्लेख केला होता, पण रहस्याची गोष्ट अशी की मी इथे शिकायला होतो टिळकनगर शाळेत. मला डोंबिवली सोडून 50 वर्ष झाली. 73 मी 11 म्हणून हे सांगायचं होतं. सेकंड कॉन्सोलेशन प्राइज दर्शना सावंत. रात अकेली है. कांग्रेचुलेशंस. श्योर श्योर. हॅलो. खरं तर बोलणं खूप कठीण आहे, कारण म्हणतात ना आपल्या लोकांमध्ये कॉम्पिटिशन असूच शकत नाही, ही स्पर्धा नाहीच आहे. पण तरीसुद्धा आपण आपल्यातलं काय बेस्ट हे दाखवण्यासाठी जर काही स्पर्धा होत असेल तर त्यासाठी अशा दिग्गज लोकांचे आभार आपण मानले पाहिजेत. आणि खरंच स्वरगुंजनसाठी आपण टाळ्या दिल्या पाहिजेत, कारण अखंड 10 ते आत्ता जवळजवळ 3 आणि एवढे 6 परिश्रम करण्यासाठी ते जवळजवळ 2 परिश्रम करतायत ह्या कॉम्पिटिशनसाठी. आणि आपण फक्त 5 गाणं गाऊन जातो, पण त्यांच्या या परिश्रमासाठी खरंच थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. आणि डॉक्टर आणि शिरीष दादांसाठी मी काय बोलू. थँक्यू सो मच. And first consolation prize goes to Rajendra Pawar. Aisa mauka phir kahan milega. He Nashik che ahet. Itkya lam yeun sudha त्यांच्या चेहऱ्यावरती थकवा जाणवत नाही आहे. थँक्यू सो मच, कारण ज्यावेळेला ते गात होते त्यावेळेला ते नाचतही होते. थँक्यू सो मच. या शुअर. मी सर्वप्रथम सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करतो, कारण आपण स्पर्धक हे फक्त स्पर्धक नाव दिलेलं आहे. आपण सर्व छान गाणे गातो, कोणी कमी नाही जास्त नाही, काना मात्रा वेलांटी होत असते, त्याच्यात काही फरक नाही. आज मी पाया पडलो यांच्या, कारण हे संगीत क्षेत्रातले दिग्गज आहेत म्हणून मी त्यांच्या पाया पडलो. आणि हौसेला मोल नाही माझा हा शब्द लक्षात ठेवा. मी नाशिकवरनं आलो आहे, रोज 4 गातो, मी रोज 4 घरात गातो, त्याच्यामुळे काय. धन्यवाद. आता पुढे वळूया आपण 5 5th प्राइज गोज टू एनी गेसेस. नावच माहिती नसतील तुम्हाला तर गेस कुठून करणार. मेहक शेख.
फिफ्थ प्राइज जोरदार टाळ्या महक शेख. फेसेस कला सेशन, फेसेस कला मंच यांचे सदस्य संगीता शेटे यांच्या हस्ते आपण हे प्राइज देत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कॉन्ग्रॅच्युलेशन्स. अँड फोर्थ प्राइज गोज टू प्रेम सिंग, रंग और नूर की. ह्या बाजूला जे बसले त्यांनी ऐकलेलं नाही आहे का सॉन्ग? ऐकलंय का? मग आवाज येतच नाही आहे टाळ्यांचा, इकडचेच ऐकलंय फक्त असं वाटतंय मला. प्रेम सिंग यांना खूप खूप शुभेच्छा. Congratulations. And third prize winner, Kon. Okay. Yara o Yara. Are Kon? Yes. Rajendra Salkar. एवढ्याच टाळ्या ऐकायला येतात, एकालाच बरं वाटलं का? अरे तुम्हाला नाही मिळालं तर खुशी तर होऊ दे जरा, त्यांना मिळालंय तर. खूप खूप शुभेच्छा. सेकंड प्राइज गाणं सांगते, तुम्ही ओळखा. मेरा नाम इश्क. साई घरत. येस, जोरदार टाळ्या साई घरत यांच्यासाठी सेकंड प्राइज विनर. खूप खूप शुभेच्छा. अरे नको बाळा. And now फर्स्ट प्राइज गोज टू, आता तरी ओळखा ना. कोणाचं गाणं तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलंय? कोणाचं? कुलकर्णींचं. कोणाचं गाणं सगळ्यात जास्त तुम्हाला आवडलंय? बरं, हे नाव घेताना मला खूप आनंद होतो आहे, कारण त्यांचं प्रोफेशन जरी गेलेलं असेल तरी त्यांनी हार मानलेली नाही आहे. यांना प्राईज देण्याचं कारण फक्त एवढंच नाही की त्यांनी म्हणजे त्यांचं एक हात अधू झालेला आहे किंवा ॲक्सिडेंट झाला आहे किंवा त्यांचं ते प्रोफेशननी वेगळे झालेले आहेत, त्यांना प्राइज देण्याचं कारण फक्त एवढंच आहे की त्यांनी जी सुरुवात केली नव्याने, त्याला जे पंख दिले त्यांनी,
त्याला जे आकाश दिलं उडण्यासाठी ते आकाशामध्ये अगदी उंच भरारी ते मारत आहेत आणि आकाशाला उंच भरारी मारून त्यांनी फक्त तेवढ्यापर्यंत पोचू नये, चंद्रापर्यंत सूर्यापर्यंत त्यांची झेप जावी याच्यासाठीही मी त्यांना शुभेच्छा देते आणि जोरदार आवाजाने स्वागत करते प्रसाद उलांडे यांचं. अभी मुझमें काही गाणं अतिशय सुंदर आहे जे त्यांच्या आवाजाला त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. असंच तुमचे प्रयत्न चालू ठेवा. नाही प्लीज प्लीज आणि देव तुम्हाला असंच यश देव, कीर्ती देव. खूप खूप शुभेच्छा. ज्यांना खरोखर मनापासून गाण्याचा छंद जोपासायचा आहे, गाण्याची आवड जोपासायची आहे, त्यांना कुठलेही लिमिट्स नसतात, लिमिटेशन्स नसतात हे याच्यावरून आपल्याला समजतं. तेव्हा यांच्यासाठी जरा एक जरा जोरदार टाळ्या मनापासून वाजवा. मी सांगतो म्हणून वाजवू नका, मनापासून. किती जोरात आवाज येतो बघू दे मला आता टाळ्यांचा.